गजरा पण लावलेला आहे. यजमानी तयार झाली आहे. कुंकू लावलं. तर मी जाऊन आलो नाश्ता घेऊन काहीतरी. आता इथे बघा आपल्या घरी एवढं लग्न आहे ना, तर काहीतरी नाश्ता बिष्टा पाहिजे की नाही. हे रात्री जेवायला तर नाही, त्यामुळे मी समोसे आणायला चाललो सर्वांसाठी. ही बघ, ही जास्त असते. हे बघा काय काय आणलंय बघा, काय काय आणलंय बघा, खाण्यासाठी आम्ही खाण्यासाठी नाही. काय काय आणलंय बघा, काय काय आणलंय. ओय आज आपल्या घरी लग्न आहे आणि ते पण आपल्या तुळशी मातेचं जिलेबी आणि वेफर. हिचं काहीकडे लक्ष, मी काय बोलते ते लक्षच नाही. हे बघा किती मस्त सजवलंय बघा. सेंटरला पण छान वाटतंय. हे आमच्या तुळशी माता बघा. तुळशीचं लग्न आणि तुळशी बघा काय सजली आहे. वा वा, अल्टिमेट. फायनली आमची तुळशी बघा घराला शोभली बाबा. बंगल्याला तुळशी, बंगल्याला शोभली. बंगलो काय, तुळस काय बघा. आता मग जरा सिटिंग अरेंजमेंट केली पाहिजे की नाही इकडे. करायला पाहिजे, आता तेच चाललंय. बुडुम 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 बुडुम. बुडुम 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 बुडुम. इकडे आहे बघ, इकडे आहे बघा बघ, इकडे आहे बघ. हाय तर इथे बघा मी प्रॉपरली एकदम झटपट रेडी झालेलो आहे. काजल आणि मम्मी तिकडे रेडी होत आहे आणि इकडे बघा मम्मीने सर्व अरेंजमेंट केलेले आहेत. आपले दिवे आणि आपली ही थाली आपल्याला बाहेर घेऊन जायची आहे, तर आपण बाहेर घेऊन जाऊया. आणि सुरुवातीला तुम्हाला दाखवतो की बाहेर कसं दिसतंय बघा. थाली येत आहे बाहेर. रेडी सर्व. रेडी. गजरा पण लावलेला आहे. यजमानी तयार झाली आहे. आता फक्त नवऱ्याला उभं करायचं आहे. गेलेत बाहेर नवरा नवरी. गेले चला, वरातच बाहेर लेट होते. वराड आलाय लवकर. तर आज आपल्या घरी आहे तुळशीचं लग्न आणि आपली मंडळी बघा. वराड बघा कशी येते. या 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 या. हे दिवेवाले आलेले आहेत. पाठून कोण आहेत? करेवाले. हे कोण आहेत? यजमानी. आरतीचं ताट आणि हे सिंगर अक्षदा. अक्षतावाले. या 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 गा या. वहिनी उडाय. लाव इकडेच. हा जास्त पळू नको, पडशील बिडशील. लागली. त्याला आंघोळ घालायची. सोनू कुठे गेली? होता होता पाणी. मूर्ती उचलून ठेवा. हा हा होता तिकडे बाजूला. यायचं ना जवळ जवळ. भैया नाही येणार. नाही ना. अजून देव. अक्षता वाटायचा कार्यक्रम चाललाय. हा फुल.
अक्षर टाकली ओके बस आता इकडे आदर ठेवा साईडला अगरबत्त्या पेटून तर त्या 2 अगरबत्ती इकडे ते तुळशीत लावतो बाकीचे इथे साईडला लावलं चालेल त्या पूर्ण डब्यामध्ये ताट फिरवून ठेव तोंड तिकडे करायचं तुळशीकडे श्रीकृष्णाचं आणि याचं लग्न पाटात उठून उभं राहायचं तुळशीकडे फटाके लावा फटाकडे लाव तुळशीला टाकवा ठेवा खाली नमस्कार करा आता फटाके लावायचे चला नमस्कार करूया. चला लाईनीत टाकी त्याला नंबर लावा नाव घेतात ना सर्वजण आता हा, सर्वांनी नाव घ्यायचंय नाव यजमानी त्या दोघांनी घ्यायचं आहे काय काय? कोण आपण दोघं हां. आई शपथ. धर लाव हे सर्व घे आता तुझ्याचा असं नाही लावायचं हे बघ हे असं लावलंस ना तरी पेटतं ते एकीकडे लावायला 1 फुटाला लागलं का नाही नाही असं नाही लावायचं दोघी एकत्र म्हणजे असं नाही हे बघ हे बघ अशी पाठी पाठी ठेवलेस ना अशी वरती वरती तरी ते पेटतात गॅप नाही ठेवा त्याच्यात अशी रशी बंब पण आपण मध्ये लावू शकतो लाव इकडे दे इकडे तुझा अन्न हा तुला दे मी हे करते उडी. इथे बघा बॉम्ब फुटले लग्न झालेलं आहे आणि आता इथे आपलं तयारी चालली आहे ओके करा तयारी फटाफट सर्वांना वा वा कोकमचा ज्यूस चटणी समोसे आणि समोसे बघा केवढे आणलेले आहेत लास्टला उरलेले सर्व काजल खाणार आहे तुळशीचं लग्न पहिलाच आहे ना आणि जलेबी हे हा सगळं टाकलं ते नको टाकू असं राहू दे नको टाकू हे घेऊन जाते जा हे कोकम सरबत ज्यूस अरे वा कोकम सरबत इकडे होत आहे ती खाते खाऊ वेलकम चला ज्यूस द्या जा काय हेल्प करता येते जा अरे तू पाहिली हो ना की मला नाही नाव घ्यायची माझ्यापासून त्याने घ्यायचं हा चल ये नाव घेऊया आपण एक सोपं नाव घेतो मी इंडिया खेळते जोरदार क्रिकेट काजलला बघताच पडला विकेट हा ना बरोबर ना चला काजल नाव घे कृष्ण वाजवतो नदीकाठी वासरी कृष्ण वाजवतो नदीकाठी वासरी ओंकारांचं नाव घेते मी आली माझ्या सासरी. अरे वा चला चला आता कोण काकी आहे चला नाव घ्या नाही तुम्ही घ्या हो तुम्ही घ्या तुम्ही नाव घ्या वहिनी घ्या द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान शरदरावांचं नाव घेते राखते सुरव्यांचा मान. अरे वा या बास, मस्त चला ज्यूस पिणार आहे नाही आता काव्याची मम्मी पण नाचणार आहे पहिल्यांदा नाही सांग हा नाचणार चांगल्या नाचणार आहे ना उद्या बक्षीस असं नाही
जाऊ चल गो पंधराला कपारू दर्याचे पुंजेला 5 पांडव बघितलं ते 5 बैल माझे वेसावचे पारुला अष्ट थँक्यू आल्याबद्दल. अष्टपुत्र सौभाग्यवती भव 16 झाले. 16 झाले आनंदी राहा. थँक्यू हा या हां थँक्यू का. बाहेर काय बंगला सजलाय आणि आतमध्ये बघा गजला. तुम्ही काय एकटे समोसे खाता हो. आमाक द्या. खात नाही आणि किती समोसे उरले आमचे. दोनच बाबू तू आपल्यासाठी 3 वेगळ्या तरी आणायचं ना. मम्मी टोटल 10 समोसे आणले होते. 7 समोसे डिस्ट्रीब्यूट झाले. मम्मीला तर देणार नाही आम्ही. नाही, थोडस मला काय मी जरासा वरचा कवर खाते. कवर खाते ना. तरी पण आम्हाला 2 आणि आमचे वेफर आहेत ना. माणसं आली नाही ना, पब्लिक नाही आलं आपलं. जरा आता ते काय माहितीये गाडी नाही भेटली वाटत त्या लोकांना. हे घे मम्मी पी तू पहिले ज्यूस पी एनर्जी घे तू. तुला पण हे घे आमच्या दोघांना आम्ही शेअर करू ना. हे बघ लाल लाल. चला तर अशा प्रकारे आमच्या इकडे गावी तुळशीचा विवाह संपन्न झालेला आहे. तर सर्वांनी बघणाऱ्यांनी आपापल्या घरी जेवून घ्यावे. आपल्या आपल्या घरी जेवून घ्या. सर्वांच्या घरी आणि आपापल्या घरी जेवून घ्या. लग्नाला तर इथे आले असतील ना. आता लग्न बघतीलच आहे ना सर्व. आणि शेअर करायचं तर आपल्या ताटातलं तुम्ही शेअर करू आमच्या शकता. तुळशीचं पहिलंच लग्न. हे तोंड गोड करा. हे बघ मम्मी पहिली शाणीने बघ पहिला चालला. तोंड गोड करा. तुझ्या मी करतो. चला बाहेर बसून खा. चला तर अशा प्रकारे विवाह झालेला आहे. आता मंडळी जेवत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि असे तुम्हाला वेगवेगळी पद्धत आणि व्हिडिओ आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवत राहू. बाय बाय. बाय.